नमस्कार, मी अश्विनी. आपण पाहत आहात आपला आवाज. आनंदाचा महिना श्रावण, राजा सगळ्या महिन्यांचा. नागपंचमी, कृष्ण अष्टमी, रक्षाबंधन करण्याचा. अष्टमीच्या रात्रीस जन्मतो कृष्ण, आठवा अवतार. गोकुळचा हा चोर, तरीही सर्वांना झाला प्यार, सर्वांना झाला प्यार. 12 ऑगस्ट रोजी जन्माष्टमी साजरी करण्यात आली आणि जन्माष्टमी म्हटलं की आपल्याला आठवते ती दहीहंडी, आणि दहीहंडी म्हटलं की आपल्याला आठवतात मुंबईत साजऱ्या होणाऱ्या मोठमोठ्या आणि सुंदर अशा दहीहंडी. यावर्षी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर ह्या दहीहंडी साजऱ्या जरी करण्यात आलेल्या नसल्या किंवा आपल्याला पाहायला जरी मिळालेल्या नसल्या, तरी आपला आवाज आपल्या सखीने एक स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेमध्ये घराघरातील बालगोपाळांना आव्हान केले होते की राधिकासारखे, कृष्ण कन्हैयासारखे आणि गोपगोपिकांसारखे तयार व्हायचे आणि आपले फोटो फेसबुक पेजवर अपलोड करायचे. आणि आश्चर्य म्हणजे या स्पर्धेसाठी भरघोस असा प्रतिसाद मिळालेला आहे. तर पाहूयात या स्पर्धेसाठी गोपगोपिका आणि राधाकृष्ण कसे तयार झालेले आहेत, कशा पद्धतीने त्यांनी जन्माष्टमी आणि दहीहंडी साजरी केलेली आहे. आता तुम्हा सर्वांनाच उत्सुकता लागली असेल या स्पर्धेच्या निकालाविषयी. या स्पर्धेतील विजेते आहेत दर्शित चोपडे यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे, शाव शेडगे यांचा द्वितीय, तर शौर्य पाटील तृतीय क्रमांक आलेला आहे, कबीर कर्डिले यांचा चतुर्थ क्रमांक, तर श्रीहान बंगाले यांचा 5वा क्रमांक आलेला आहे. आणि उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात येत आहे मानस्वी भोसले आणि आने धारासुरकर यांना. या स्पर्धेचे प्रायोजक होते सुनीती ज्वेलर्स. या स्पर्धेतील विजेते आणि या स्पर्धेत ज्यांनी सहभाग घेतला आहे त्या सर्वांचे आपला आवाज आपल्या सखीच्या तर्फे मनपूर्वक अभिनंदन. गोकुल में जो करे निवास, गोपियों संग जो रचाए रास, देवकी यशोदा जिनकी मैया, ऐसे हमारे किशन कन्हैया, ऐसे हमारे किशन कन्हैया. आपला आवाज मधील अशा अजून स्पर्धांविषयी अधिक माहिती घेण्यासाठी आजच आमचे फेसबुक पेज लाईक करा. पाहत रहा आपला आवाज, हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.